नमस्कार, मी सुचेता लगाटे, पार्ले टिळक विद्यालयामध्ये गणित शिकवते. आजच्या पाठाचे उद्दिष्ट रेषेचा कल 0 अंशापासून 90 अंशापर्यंत वाढवत नेल्यास रेषेचा चढही वाढतो, हा संबंध समजून घेणे हा आहे. रेषेचा कल आणि रेषेचा चढ कसा काढायचा हे तुम्हाला माहिती आहे. रेषेचा कल 0 ते 90 अंशापर्यंत असताना रेषेचा चढ किती येतो ते बघणार. त्याच्यासाठी मी एक आलेख पेपर तुम्हाला देणार आहे आणि त्याच्याबरोबर एक वर्कशीट पण आहे आणि त्याच्या खाली काही प्रश्न दिलेले आहेत ते पण तुम्ही वाचा. मग आता तुम्हाला आलेख कागदावरती 5 रेषा दिलेल्या आहेत, त्या प्रत्येकाचा कल आणि चढ तुम्ही मोजायचा आहे. मी वेगवेगळ्या कल असलेल्या रेषांचा आलेख मुलांना दिला, ज्याच्यामध्ये 0 पासून 90 अंशापर्यंत कल असलेल्या रेषा होत्या, काही समांतर रेषाही होत्या आणि मुलांनी रेषेचा कल मोजायचा होता आणि सूत्र वापरून रेषेचा चढही नोंदवायचा होता. पहिला एक्स अक्षावरचा आहे. 0 चौक 0 थोडे भाग जातो. काढून झाले सगळ्यांचा कल आणि चढ. आता मला पटापट तुम्ही रेषा एचा चढ, कल आणि चढ दोन्ही सांगायचं. 35 अंश. त्याच रेषेचा चढ आता मला सांगायचं. 1.5/2. तुमचं सगळ्यांचं असंच उत्तर आलंय. किती आलंय? 3/4. आता त्याचं दशांशामध्ये रूपांतर करा. दोन्हीचं दशांशामध्ये रूपांतर करा. किती येते? 0.75. दुसरी रेषा आहे रेषा बी. त्या रेषेचा कल आणि चढ. बी रेषेचा कल 60 अंश आहे. त्याच रेषेचा चढ सांगायचा. 2.5/1.5. बरं, अजून वेगळा आलाय. काय आलंय? 2.5 भागिले 1.5 आणि 5/3 किंवा 5/3 सममूल्य अपूर्णांक आहेत. मग आता मला दशांशामध्ये रूपांतर करून सांगा ते. 1.66. रेषा सी, तिचा कल आणि चढ दोन्ही सांगायचे. कल आणि चढ यांच्या किमती नोंदवून झाल्यानंतर कल वाढल्यानंतर चढावरती काय परिणाम होतो या प्रश्नावर आम्ही चर्चा केली. आता या ज्या 4 रेषा तुम्हाला दिसत आहेत त्याच्या कल आणि चढ यांचा संबंध तुम्हाला जोडायचा आहे. समजा इथे रेषेचा कल वाढतोय, मग रेषेचा चढ काय होतोय? कमी होतोय. बघा जरा, मी कमी होतोय म्हटल्यानंतर तुम्ही म्हणताय वाढताय, मी वाढते म्हटल्यानंतर तुम्ही म्हणताय कमी होत आहे. नक्की काय होतंय मला सांग. मग इथे आकडे काय सांगतायत तुम्हाला? आकड्यांवरनं आपण ते सांगतोय की रेषेचा कल वाढला की रेषेचा चढ वाढतोय. मग आता ही शेवटची जी रेषा आहे रेषा डी इथली, तिचा कल किती आहे? 60 अंश आणि कल आहे 1.66. ज्या रेषेचा कल 60 अंश आहे अशी अजून कोणती रेषा दिसते आहे? रेषा बी. रेषा बी आणि डी दोन्हीचे कल आणि चढ इथे तुमच्या डोळ्यासमोर. मग या 2 रेषांच्या संदर्भात तुम्हाला काय सांगताय? अंश सारखा असल्यावर रेषेचा चढ सुद्धा सारखा. अंश सारखा असल्यावरती म्हणजेच काय? अंश म्हणजे काय मोजतो आपण? रेषेचा कल. रेषेचा कल सारखा असला की रेषेचा चढ सारखा असतो. पण या 2 रेषांच्या संदर्भात तुम्हाला काय सांगतं? या 2 रेषा कशा आहेत, कुठे आहेत, काय दिसतंय तुम्हाला? रेषा बी चा कल 60 अंश. रेषा बी आणि रेषा डी समांतर आहे. समांतर रेषा म्हणजे काय? ज्यांचे अंतर समान असते. अंतर सारखे असते म्हणजे जर डीचं अंतर 4 सेमी असेल तर बीचे पण अंतर 4 सेमीच असतं. दोघांमधलं अंतर म्हणायचं. दोघांमधलं अंतर. दोघांमधलं अंतर सारखं असतं. म्हणजे समजा मी रेषा वाढवल्या पुढे बी आणि डी, तर छेदतील. खाली वाढवल्या छेदतील नाही छेदणार. म्हणजे रेषा बी आणि रेषा डी या समांतर. मग आता याच्यावरून तुम्ही काय सांगाल? बी आणि डी समांतर आहेत. त्या रेषा समांतर केव्हा असतात? रेषेचा कल सारखा असतो. म्हणजे रेषाचा 2 रेषांचा कल जर समान असेल तर त्या रेषा समांतर असतात. आपण शेवटची रेषा बघूया आता. रेषा ई. रेषेचा कल, रेषा ईचा कल आणि चढ मला सांगायचं. रेषेचा कल 90 अंश आहे आणि रेषेचा चढ 2/0. आणखीन सांगता येईल तुम्हाला? आणखीन वेगळा चढ आहे 4/0. ठीक आहे. आणखीन वेगळा 5/0. म्हणजे याचा अर्थ काय?
भाग जातोय का? मग त्याला गणितामध्ये एक शब्द आहे व्याख्या. मग आता अशी अजून कोणती रेषा आकृतीमध्ये दिसते का की जिचा चढ आपल्याला सांगता येत नाही? का नाही सांगता येत? त्या रेषेचा कल 90 अंश. रेषेचा कल आणि रेषेचा चढ यामधील संबंधाची समज दृढ करण्यासाठी आम्ही उपयोजनाकडे वळलो, ज्यात मुलांनी वेगवेगळ्या कल असलेल्या रेषासंबंधीचे प्रश्न सोडवले. समजा आता मी एखादी रेषा अशी काढली की ज्याचा कल 45 अंश आहे, तर त्या रेषेचा चढ कोणत्या दोन रेषांच्या मध्ये येईल? रेषा ए आणि रेषा बी. रेषेचा कल 45 अंश असताना रेषेचा चढ 0.75 पेक्षा मोठा आणि 1.66 पेक्षा कमी येईल. आणखीन एक प्रश्न मी विचारते बघा. सी ला समांतर असणारी रेषा, तुम्ही सांगितलं रेषेचा कल मला 70 अंशाचा काय लागेल, मग त्या रेषेचा चढ किती असेल? 5/2 म्हणजे 2.5 असेल. 2.5 असेल, बरोबर.